नमस्कार, अमेरू किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण बघूयात भरलेले कारले। आपण इथे कारली घेतलेले आहेत। त्याचा देठाचा आणि टोकाचा भाग कट करून काढूयात। वरची टोकं पण थोडी थोडी काढून घेऊयात। कारल्याला चीर देऊन आपण त्याच्या आतला बियांचा भाग काढून घेऊयात। अशा प्रकारे चमच्याने आपण बिया पूर्ण काढून घ्यायच्यात त्याच्यातल्या। बिया काढून झालेल्या आहेत। आपण याला मीठ लावून घेऊयात। मीठ लावल्याने कारल्याचा कडवटपणा थोडा कमी येतो। आतून बाहेरून दोन्हीकडून आपण मीठ व्यवस्थित चोळून घ्यायचंय। मीठ लावून आपण ही कारली 5 मिनिटांसाठी अशीच ठेवून देऊयात। पाच मिनिटांनंतर आपण पाणी टाकून धुवून घेऊयात। कारली स्वच्छ धुवून आपण त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचंय। स्टफिंग बनवायला घेऊयात। शेंगदाण्याचं कूट अर्धा कप, डाळीचे पीठ 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर। हे थोडंसं मिक्स करून घेऊयात। मीठ चवीनुसार, गूळ 1 चमचा, लसूण पेस्ट 1 चमचा, चिंचेचा रस 2 ते 3 चमचे। व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। गरज वाटल्यास थोडंसं पाणी ॲड करू शकता। आपण हे स्टफिंग कारल्यांमध्ये भरून घेऊयात।
आपली ही कारलेली भरून झालेली आहेत. आपण फ्राय करायला घेऊयात. शॅलो फ्राय करणार आहोत आपण. तेल टाकूयात. तेल थोडंसं गरम झालं की आपण कारली टाकूयात. लो फ्लेमवरती 5 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूयात. पाच मिनिटं झालेले आहेत. उघडून बघूयात. आपण हे पलटून घेऊयात थोडं. पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. उघडून बघूयात. आपण हे सगळ्या बाजूनी कुक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणखीन 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. पाच मिनिटं झालेले आहेत. बघूयात आपण उघडून. आपले ही कारले कुक झालेले आहेत. आपण काढून घेऊयात. आपले भरलेले कारले तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमेरू किचनला सबस्क्राईब करा. थँक्यू.